नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या. तर या पुऱ्या बनवण्यासाठी इथे 1 वाटी भोपळ्याचा किस घेतलेला आहे. लाल भोपळा आपल्याला सालं काढून किसून घ्यायचा आहे. तर इथे मी हा 1 वाटी भोपळ्याचा किस घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 2 चमचे तीळ, चवीपुरतं मीठ आणि इथे मी ही मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा मी वाटून घातलेला आहे. आता आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. हाताने आपण छान एकत्र करूया आणि त्यामध्ये लागेल तसं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी हे गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेते आहे. जितकं मावेल 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे आणि 2 चमचे मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही इथे कोणतंही पीठ वापरू शकतात. कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकतात किंवा बेसन पीठसुद्धा घालू शकतात. नाचणीचं पीठसुद्धा घालू शकतात. तुमच्याकडे जे पीठ असेल ते तुम्ही इथे घालू शकतात. थोडंसं गव्हाचं पीठ आपण घेऊया आणि आता आपल्याला हे हलक्या हाताने एकत्र करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालूया. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा छान गोळा झालेला आहे आणि हे ठेवायची पण गरज नाही. आपण लगेच याच्या पुऱ्या करू शकतो. आता हे आपण तेलाचा हात घेऊन आपण हलक्या हाताने याला लाटून घेऊ शकतो किंवा प्लास्टिकच्या कागदावर तुम्ही थापूनसुद्धा घेऊ शकतात. या फार पातळ आपल्याला लाटायचं नाही आहे. वडे थापतो त्याप्रमाणे आपण हे थापूनसुद्धा करू शकतो. इथे मी या लाटून घेतलेले आहेत आणि इथे लाटताना आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही. हे बघा तुम्ही बघू शकतात. या पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. नाश्त्याच्या वेळी किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो आणि प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा ही छान रेसिपी आहे. 2 दिवस या पुऱ्या आरामात राहू शकतात. तर या पद्धतीने मी या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम करून आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर आपल्याला या पुऱ्या तळायच्या आहेत. हे बघा या भोपळ्याच्या आपण तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. याआधी मी भोपळ्याचे घारगे म्हणजेच भोपळ्याच्या गोड पुऱ्याची रेसिपी केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्ही जरूर बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर हे बघा छान फुगलेल्या पुऱ्या आहेत. तर या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने तुम्ही दुधी भोपळ्याच्या सुद्धा पुऱ्या बनवू शकतात.